bantar bantar. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला या वेगावमध्ये डॅमच्या देवीच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहे. तर हे फार पुरातन काळापासून मंदिर पहिले आतमध्ये होतं, तिकडे सुद्धा तुम्हाला नेतो मी. आणि हे भाऊ, यांचं काय नाव आपलं? नारायण मालटे. हे इथं पुजारी म्हणून असतात मी नवरात्रामध्ये, है ना. तर हे मंदिर कुठे होतं पहिले? हे नदीमध्ये, पाण्यामध्ये, त्या डॅमच्या आतमध्ये होतं, आहे की नाही. तर हा जो पूर्ण मिसळून दिसत आहे तुम्हाला, पूर्ण डॅम बघा, हा पूर्ण डॅम तुम्हाला दिसू राहिला. हा या डॅमवर च्या आत पहिले इथं गाव होतं एक, आणि त्या गावाच्या आसपास पूर्ण पाणी दिसत असेल तर तुम्हाला दाखवतो पाणी दिसत आहे. या डॅमच्या आतमध्ये तुम्हाला घेऊन जाणार मी, तिकडे सुद्धा दाखवणार आहे. तर हे जे भवानी मातेचं मंदिर, आमचं वाडेकर यांचं आमचं कुळ घराणं आहे, तर इथं हे महाराजांना मी विचारपूस केली होती. तर हे इथं पुजारी म्हणजे याच्या अगोदर यांचे वडील वगैरे होते वाटते, आता हे इथे पूजापाठ करतात. तर हे मंदिर जे आहे हे फार जवळपास किती वर्ष किती काळापासून मंदिर असेल? कमीत कमी झाले असतील 70-80 वर्ष पाण्यामध्ये. नाही, ते जुनं मंदिर 35 ते 36 35 जुनं मंदिर फार जुनं आहे. ते जुनं त्याला आहे 35 वर्षापासून पाण्यामध्ये पाण्यामध्ये त्याच्यापासून पुरातन काळापासून आतमध्ये आहे. समजा त्या 100-150 वर्षापासून आतमध्ये असेल ते. तर ह्या देवीचं इथं स्थापना केलेली आहे, गव्हर्नमेंटनं स्थापना करून दिलेली आहे इथं. जे आम्ही अकोल्याहून इथं पूजेसाठी आलेलो, इथं कायसाठी आले तुम्ही इथं म्हटलं? हॅलो, तुम्ही काय साठी झाले? देवीच्या मंदिरासाठी दर्शन आले? अच्छा. आणि हे कुळदैवत आहे तुमचं? हे अच्छा, हे कुळदैवत आहे आमचं वाळकर राहण्याचं. तर हे देवी इथं विराजमान केलेली आहे भवानी माता. नवरात्रामध्ये, प्रत्येक नवरात्रामध्ये आम्ही इथं येत असतो. असं त्या ह्याच्यामध्ये आतमध्ये डॅमच्या आतमध्ये याचे बांधवर निघालेले आहे, आणि या देवीच्या मंदिराला आम्ही इथं आलो. तर आता तुम्हाला मी डॅमवर सुद्धा घेऊन जाणार तिकडे, की ज्या ठिकाणी डॅममध्ये याचं पुरातन पूर्ण जुनं मंदिर होतं, तर इथं असे घट स्थापन केलेला आहे. हरवर्षी ती घट स्थापन केला आहे ते नवरात्रामध्ये. तर तुम्ही या दर्शनाचा लाभ घ्या. जे लोक इथपर्यंत येऊ शकत नाही, समजा जे लांब आहेत, त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. इथं अखंड हा दिवा ज्योत हमेशा सुरू असते, आणि या ठिकाणी हरवर्षी आम्ही येतो. तर तुम्हाला मी आता डॅमवरसुद्धा घेऊन जाणार. सर्वांगी सुंदर वृषेंदुराची, कंठी दळके माणुता बळाची. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना, स्वामी मात्रे माना, कामना पूर्ती जय देव जय देव. रत्ना कलिना गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उठी कुमकुम केशोरा. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्वामी मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिमर वंदना, सरळ सुंड वाक्र तोंड त्रिनयना. दासामाचा वटपाये सदना, संकष्टी पामावे नुर्वाली लक्षावे सुरवना. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे स्वामी मात्रे माना, कामना पूर्ती जय देव जय देव. पायीच्या घागरिया रुंजुम वाजती, देणे नाचे देवा अंबर गलती. दाता ठुमक ठुमक नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाती. जय देव जय देव, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्वामी मात्रे मन, कामना पूर्ती जय देव जय देव. धर्मनी माता पूर्वासनी, चौदा भुवनाची स्वामिनी, महिषासुर मर्दिनी. जय जय भवानी. अंगी लेऊनिया कंचोळी, वर मोत्याची जाळी, हृदय झळकली ते पिवळी, गळा देव सोळी. जय जय भवानी.
मनरमणी माता पूर्वासनी चौदा मुनाची स्वामिनी महिषासुर मर्दनी जय जय भवानी पायी घागरिया गुणगुणा नाकी मुक्ता फळ माथा के सते पुरवाळा नैनी देखा जळ जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासनी चौदा मुनाची स्वामी महिषासुर मर्दनी जय जय भवानी सिंहासनावर बैसोनी हिंडियानो राणी तुझ मी नमविते निशदिनी गोसाई नंदिनी जय जय भवानी मनरमणी माता पूर्वासनी चौदा मुनाची स्वामी महिषासुर मर्दनी जय जय भवानी भवानी माता पायरो टांगन मल्ले चरण डोळ्यान पायण होतुजे प्रेमे अलंगित आनंद पूजत वारे वारे नमनेमा तवे महाराधना तुमे मधुमे मंगू सकार में तुमे विद्या द्रवत में सर्व मंगदेव देव कपूर गौरम सनातन संसार सारम मुझे विहार सदा वसंत हृदयारविंदे भगवानी चेतन नम कपालमान शिव शंकराय दिगंबराय दिगंबराय नम शिवाय नम शिवाय भोल जगदम्बा माता की जय भवानी माता की जय या कुंडेन शारदाया शुभ्रवत्सार्था या मीनावरमृगा या शैलवर्मासना या ब्रह्माचुरशङ्करप्रभुं विश्वाकी आई राधा गुरु सदाई माता की जय सपूर्दैव नयवर माता वाह बोल जगदम्बा माता की जे तुम्हाला मी आता मंदिर दाखवलं याच्या पहिले त्या मंदिराचे पूर्वी काळी हे मंदिर या डॅमच्या पाशी पूर्ण गंपूर्ण गाव होतं हे आणि या गावामध्ये इथं हे तुम्हाला दाखवत आहे चला तर या ठिकाणी पूर्ण गाव होतं हे गाव सरकारने इथून काढून टाकलेलं आहे आणि या ठिकाणी डॅम निर्माण करण्यात आला तर हा जो डॅम आहे या डॅमच्या आतमध्ये हे देवीचं मंदिर या डॅमच्या आतमध्ये होतं मित्रांनो तर तुम्हाला मी जर आतमध्ये जाता येईल तर तिथून दाखवायचा प्रयत्न करतो मी जर रस्ता असेल तर ह्या इथून ते तुम्हाला डॅम दाखवतो मी आता या डॅमच्या आतमध्ये हे मंदिर बघा तुम्हाला दाखवतो मी इथे चाललो मी डॅमवर तर इकून या इकून याच्या खालून या तर इथून हे मंदिर बघा हे पूर्ण हे जितकं तुम्हाला पाणी दिसत आहे या पूर्ण पाण्याच्या ठिकाणी पूर्ण गाव बसले होतं विगाव नावाचं गाव जे आता रोडवर तिकडे खामगाव तालुका आहे हा या खामगाव तालुक्यामध्ये हे डॅम येतो आणि या डॅमच्या बिलकुल तुम्हाला पास दिसत असेल बिलकुल त्या सेंटरमध्ये हे मंदिर जवळपास 30 ते 35 फुटाच्या वर 40 फुटाचं मंदिर हे उंच आहे आता त्याचा बघा तुम्हाला फक्त इथून
हे दिसत असेल, कळस दिसत असेल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. तर हे बघा, मी त्याला झूम करतो. हे बघा, हे तुम्हाला बारीक पा गौर ना पा, तुम्हाला इथं दिसत आहे कळस दिसत आहे तुम्हाला. तर हा जो कळस आहे हे ते देवीचं मंदिर आहे, आणि या ठिकाणी हे पाण्याचा ओझ वगैरे करण्यासाठी सप्लाय करण्यासाठी यांनी बनवलेला आहे. आणि हा जो संपूर्ण डॅम जो आहे हा पाण्यानं जलथल झालेला आहे. इथं तुम्हाला पाणीसुद्धा दिसत असेल. हे बघा, ह्या डॅमचं पाणी तुम्हाला दिसू राहिले येतील. एकदम एकदम मनमोहक असं दृश्य आहे. इथं लक्ष चरणाद्वारे घेतात रोज हमेशा. आणि इथं हे जो दिसत आहे तुम्हाला, हे पाच ह्या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला, बघा काही नाही बघा, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे बघा, ह्या जो कळस दिसत आहे तुम्हाला, हे ते देवीचं मंदिर आहे. हे देवीचं मंदिर, हे किती जुनं मंदिर आहे हो, हे मंदिर आतमध्ये कधी किती वर्षाचं जुनं आहे. हां, काय सांगू शकता याच्यामध्ये सांगा. धरण होण्याच्या अगोदर म्हणजे गाव होतं म्हणता इथं. अच्छा, इकडे पाहा याच्यामध्ये चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. कोणतं हे कोणतं गाव होतं? विगाव. आणि या ठिकाणी मंदिर फार जुनं होतं नाही, आणि हे वरते मग त्या मंदिराचं दुसरं तिकडे वर बनवलं. अच्छा, मेन मंदिर आतमध्ये आहे, तिथं तुम्ही बकरा चालला येतं हमेशा नाही. अच्छा अच्छा, तर हे मित्रांनो आपल्याला दिसत आहे बघा हे पाणी, आणि मी तुम्हाला दाखवत आहे सर्व. हे सुद्धा जे डॅम पाहिले आणि सोबत आमची घरची फॅमिली आलेली आहे देवीच्या दर्शनाच्या हिशोबानं. आणि हा जो डॅम आहे बघा, हा स्वयंभू बाण आतमधून निघालेले आहे या मंदिराचे, असं याची ख्याती आहे. आता धरणात गेल्यामुळे हे मंदिर फार आतमध्ये आहे. त्याचा छोट असा कळस दिसत आहे बघा, तुम्हाला दाखवत आहे मी छोटा दाखवत आहे. थांब पाणी, चारीकडे पूर्ण पाणीच पाणी आहे बघा. हे पूर्ण पाणीच पाणी आहे बघा चारीकडे. हा पूर्ण मनमोहक असा दृश्य आहे. हे दृश्य पाहण्यासाठी मी तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त देवीच्या भक्तांपर्यंत पाठवा, आणि लाईक आणि सबस्क्राईब करा याला. हे मी आता खाली जात आहे, आणि पाण्याचा इथून लोकांना बघण्यासाठी सुद्धा इथे बनवण्यात आलेलं आहे त्या किनाऱ्यावर जायसाठी. तर हे बघा, हे मंदिर बघा, हे आतमध्ये मंदिर आहे मित्रांनो. असं पूर्ण अथांग पूर्ण पाणीच पाणी आहे सगळं, आणि इथून मनमोहक सीन तुम्हाला दिसत आहे बघा. काय म्हटलं? ह्या डॅमच्या आजूबाजूला पूर्ण गाव आहेत, आणि याच्यामधलं जे पहिलं गाव होते गावाचा वर तिकडे रामनगर आणि विगाव नवीन विगाव असं वर बसलेलं आहे. तर ज्या देवीचे भक्त असतील त्यांनी या जरूर पाहिले या ठिकाणी या, फार सुंदर आणि मनमोहक हे ठिकाण आहे. धन्यवाद मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर. हां नमस्कार मित्र, पहा ज्याला डोळ्याचा भम म्हटला गेलेला आहे ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. गव्हर्नर पहा ज्या ठिकाणी ते गाड्या चालल्या, ज्याला मृग जल म्हणजे मृग म्हणजे हरिण हरणाला पाणी पाहून जशी तहान लागते आणि त्याला वाटते पाणी आहे, तर तो जातो पाहायला तर तिथं पाणी नसून मृगजल. तुम्हाला ट्रक पाहतो येत आहे गाडी, ती गाडीसुद्धा त्या पाण्याच्या आतमध्ये तुम्हाला थोडी हलकीशी झलक दिसत आहे पहा. तर हे आहे मृगजल, हे आपल्या मुलांना अवश्य दाखवा की मृगजल कशाला म्हणतात. Thank you.